आपण बनवणार आहोत मसाला दूध। त्यासाठी इथे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर। हे फुल फॅट दूध आहे, म्हणजे फुल क्रीम दूध आहे। तुमच्याकडे नसेल तुम्ही ह्याच्याऐवजी साधं नॉर्मल दूध लो फॅट वापरलं तरीही चालेल, पण फुल फॅटमुळे छान एक दाटसरपणा येतो दुधाला। तर हे अर्धा लिटर दूध जे आहे ते आपण गॅसवर तापायला ठेवणार आहे। इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत। इथे आहे वेलची आणि जायफळची पूड, हे आहेत 5 काजू, 6 बदाम आणि काही पिस्ते। जर ह्याच्यापैकी तुमच्याकडे काही नसेल, नाही टाकलं तरीही चालेल। आता आपण हे सगळ्यात आधी थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे। मी पहिले हे साल काढून टाकते पिस्त्याचं। हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ना, हे आपण हलकेसे भाजून घेणार आहे, एकदम हलकेसे। कारण तुम्ही हा जर मसाला स्टोर केला तर हा टिकू पण शकतो फ्रीजमध्ये महिनाभर, ह्याला काहीही होणार नाही। हे पहा, सगळ्या पिस्त्यांची मी सालं काढून घेते। आता आपण हे हलकेसे भाजून घेणार आहे। हे पहा, आता हे कोरडेच आपण हे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे। हे एकदम आपण हलकेसे भाजायचे आहेत, पार असे डाग येईपर्यंत नका भाजू, एकदम लो फ्लेमवरती अगदी एक मिनिटभर फक्त हे भाजून घ्यायचे आहेत। ह्याच्यामुळे काय होतं ना, छान असं एक दुधाला ना नटी फ्लेवर येतो। हलकेसे भाजून घ्यायचे आहेत। पहा, हलकेसे आता भाजून झालेले आहेत। तर आपण आता हे काढून घेऊया आणि आता आपण हे थंड करून घ्यायचे आहे। हे पहा, आता आपण हे ड्रायफ्रूट्स थंड करून घेऊया। हे पहा, आता आपलं जे दूध आहे ते छान असं तापलेलं आहे, बघू शकता तुम्ही, उकळलेलं आहे। तर आपण गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवर हे दूध उकळून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिटं। तोपर्यंत आपण आपल्या दुधाच्या मसाल्याची तयारी करायची। पहा, आता आपलं दूध उकळत आहे, तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करायची आहे। तर मसाल्यासाठी इथे आपण आहे ना, मी काय घेतलंय तुम्हाला दाखवते। दुधाला ना दाटपणा येण्यासाठी इथे मी घेतलेले आहे 2 चमचे मिल्क पावडर। कुठल्याही ब्रँडची वापरा, कुठलीही ब्रँडची वापरली तरीही चालेल। इथे आहे 2 चमचे, जे आपण नॉर्मल नाश्ता करतो ते चमचे आहेत ना, ते 2 चमचे मिल्क पावडर आहे। आणि इथे आहे 2 टेबलस्पून भरून साखर घेतलेली आहे मी। साखर देखील आपण वाटून घ्यायची आहे। साखरेसोबतच आपण हे वेलची आणि मिल्क पावडर ॲड करायची आहे। हे पहा, आणि त्यासोबत आपण ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहे। तर हे पहा, इथे जे आहेत ना काही ड्रायफ्रूट्स मी तसेच ठेवलेले आहे। हे आपण थोडे जाड कुटून टाकायचे आहेत, म्हणजे ना असे दाताखाली येतात छान दूध पिताना। आणि बाकीचे आपण ह्याच्यामध्ये वाटून घेणार आहे। तर पण ह्याची छान अशी बारीक पूड करून घ्यायची आहे। तुमच्याकडे जर केसर असेल, तुम्ही केसर टाकणार असाल तर तुम्ही या क्षणी ह्याच्यामध्ये केसर ॲड करू शकता। पहा व्ह्यूअर्स, मिल्क पावडर आणि ड्रायफ्रूट्सची पावडर इथे तयार आहे। आणि जे मी बाजूला काढून ठेवले होते ते ड्रायफ्रूट्स, ते मी थोडेसे जाडसर कुटून घेतलेले आहेत। तर तुम्ही हे चॉप पण सुरीनी पण चॉप करू शकता किंवा हे कुटून पण घेऊ शकता। आता आपण ही पावडर जी आहे ती आपल्या दुधात ॲड करणार आहे। हे पहा व्ह्यूअर्स, आपलं ना दूध तर छान उकळलेलं आहे। आता आपण ही पावडर ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे, जी आपण ड्रायफ्रूट्स, वेलची, काजू, बदाम, पिस्ता जी पावडर तयार केलेली आहे ती साखरेसोबत आणि मिल्क पावडर सोबत वाटल्यामुळे ना ह्याच्या अजिबात गुठळ्या होत नाही। तर आता आपण साखर ॲड केली आहे। तर आपण हे जे दूध आहे हे आणखीन 2 मिनिटं फक्त उकळून घ्यायचं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये ना ॲड करणार आहे 1-2 चिमूटभर हळद। जर तुमच्याकडे केशर असेल तर तुम्ही केशर ॲड करा, मी इथं हळदी ॲड केली आहे। तर जर तुम्ही हळद ॲड केली तर कफ होत नाही आणि आपल्या घशासाठी, आरोग्यासाठी हळद खूप चांगली असते। आता आपण हे ॲड केलेलं आहे। तर आता आपण हे दूध कमीत कमी 2 ते 3 मिनिटं उकळून घ्यायचं आहे, बारीक लो फ्लेमवरती।
हे पहा व्ह्यूअर्स, आता ना बरोबर 3 मिनटं झालेली आहे. आपलं दूध उकळलेलं आहे आणि हे बघा छान असं मस्त हे बघा दाटसरपणा आलेला आहे, क्रीमीनेस आलेला आहे दुधाच्या पावडरमुळे. आणि ना हे दूध आहे ना फार असं घट्ट बासुंदीसारखं करायचं नाही, कारण हे मसाला दूध ते असं पातळच असतं. आता आपलं दूध रेडी आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि आता हे दूध मी तुम्हाला सर्व करून दाखवते. पहा व्ह्यूअर्स, आता आपलं जे दूध आहे ना ते मस्त असं रेडी आहे. हे मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा, चमच्यानेच होत आहे दूध, म्हणजे ना इकडे तिकडे सांडत नाही, व्यवस्थित ओतलं जातं. हे पहा, तुम्ही दूध बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे ह्याला हळदीमुळे. हे पहा, आता आपण ह्याच्यावरती जे आपण ड्रायफ्रुट्स ठेवले होते ना ते ॲड करायचे आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसतं आणि छान असे दाताखाली येतात. तर पहा, आपलं मसाला दूध किती सुंदर दिसतंय हे तुम्हाला मी जवळून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं यम्मी टेस्टी मसाला दूध तयार आहे. तुम्ही थंडीच्या सीझनमध्ये हे कधीही बनवून पिऊ शकता. फार टेस्टी लागतं, मुलंही आवडीने पितात. जर तुम्ही हा मसाला बनवून ठेवला आणि जर तुमच्या मुलांना दिला तर त्यांच्या आरोग्यासाठी पण खूप चांगला आहे. त्यामुळे नक्की ट्राय करा ही रेसिपी. कशी दिसतीये ना टेस्टी यम्मी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.